बायको उजाळली त्याच्याबद्दल काय दिसली नाही की काय? प्रकाश बघा किती पडलो बायकोवर मुंबई गेल्यावर. होय. मग काय कमेंटमेंट काय केलास की नाही? वर्षात रोज दरवर्षी पुढच्या वर्षी घेऊन जावा त्याला आणि उजळून आणत जा. घेऊन यावं. जुनाट होती वाटतं ही कुर्ली. हे घे डिश देऊ. जुनाट नव्हती ती, मग ती जून झाली. त्याने केली जून. ती वाट बघित होती पुणग्याची. पुणग्याची म्हणून ती रवलेली बिळात. ती आज काढली पोकडून. पुष्पा हातानं वडून काढली. पुष्पान पकडलं ना? हा गो पुष्पान पकडलं. काय वाटला पुष्पा पकडीत नाही असा वाटला. तर मित्रांनो आता रात्रीचं 8 वाजतात आणि मी आणि बाबू पूनमकडे आलो आहे. पूनमने कॉल केलेला, तिने कुर्ल्याचं रस्सा बनवला आहे आणि भाकरी खायला बोलवलं आहे. म्हणजे माका बोलवलं आहे ना, बाबल्याक नाही. चांगलंच नाही हां मग त्याने कॉल केलेलं आहे. मी आपलं असो. तर आज एकच रात्र थांबायचं आहे, नंतर पुढचं का माहीत नाही. एखाद दिवस काढीन इथे येण्यासाठी, अजून नक्की नाही. म्हणून बोललो जरा जाऊया. आधी गाव फिरलो पूर्ण 2 तास, सगळ्यांच्या खबरी घेतल्या आणि आता मी आणि बाबू आलो आहे पूनमकडे. आणि बाबू इथे लाईट देण्याचं काम करतो आहे. तो दिसत नाही हा, काळो दिसत असत. डोक्यावर लाईट लावल्या ना माझ्यावर प्रकाश पाडता बघा मग कारण की कुठे तिथे लाईट नाही जास्त, त्यामुळे काय शूट करता जमत नाही वाटेतलं. आता वाडीतली काही मंडळी गेलेली कुर्ल्या पकडायला, पण लाईट नसल्यामुळे मी गेलो नाही शूट करायला. ओमकार गेलो हा कधी, मग माका बोललेलो 7 वाजता जायचं. तर आता बघू पुणग्यान काय काय केलं ना. आता आवाज येता पुणग्याचो. आज पुणग्याचा अशी लाईट मारू नको ते का माका ते दिसतच नाही, सगळी लाईट दिसतात. हां चला आता पुनमकडे जाऊन बघूया. इथे लाईटचा जाम प्रॉब्लेम लाईट नाही. चला थोडा दिसत नाही. वाट बघा तोपर्यंत लाईट येत. पुष्पाचं घर गजबात कसा होता. एवढे 2 आठवडे शांत होता घर. मी इले पण नाही तोंड खूप. आज पुष्पाचं बस सांगत काय दिसून नसतं पाकी करायला. काय गो इल्याबरोबर कामाक लागलं. थांब माझा स्टुडंट कुठे आहे? माका आता बघूच आता. माका आता बघू बस करता की तू काय शिकवलंस या माका आता बघू. आता बघा माझी परीक्षा नाही नाही पुस्तक नको. मी काय शिकवलंय काय शिकवलंस तसा 1 ते 100 अंक त्या काय येतात आणि आधी तेवढा देता. एका प्रश्नाचं उत्तर फक्त. कितीवर किती विचार पटकन सांगणार तो उत्तर. कितीवर किती कितीवर किती काय हे बाबा सांगा, नाही तर माझं नाव खराब होईल. लवकर काय म्हटलं का? 8 8वर 9. बेरीज घालता. थांब उतकेल काय देतं पावसात उभं करू कोयो. किती 19. एका माका पप्पानी जसं उभं केलेल्यानी तसं एका ढोरा घेऊन त्याला उभं करा. 8-9-19 झाला. कल ताकद येत होता, आता विसरलो. टीचरच बरोबर ना. काय विचार शिकवलेलं पहिल्या बिया ठेवता लागता माका पहिले. पुष्प घाबरता तू काय वाटेल काय तोंडावर देत मारत नाही. 2 दिवसाचा बोलन मारलेले. तोंडात मारलेले आहेत. तोंडावर मारले की तोंडात मारलेले आहेत. अरे कशाचा काय आहे या एवढं मोठं डिंगो. बाबा खतरनाक. कोणी आणलं ते कोणीतरी येणे किंवा बावली कोणतरी आण. हा मध्ये मेन आधी आपल्याला बघूया कळते. हो माशांक कधी जाऊचा आता कधी तर सांगा. ते मळी मासे तुझ्याकडे आठवा मी स्वतः दुनिया कोण सांगत ना.
बाबल्या ही गाठ सोड रे. तुला कांदा ही गाठ सोड. आम्ही काय नाही ही गाठ सोड. ब्लॉक घेतलेलो हा तुझा नाही तुला घेतलं. तू नाही, गाठ हा. सोड. घेतला. तू गाठ नाही सोड. नाही नाही काय चिटिंग करतो तू आता कोणी ब्लॉक घेतलाय? मी ब्लॉक ह्याना घेतल्या ना माका घेतले. तुटार जीवतो मी सांगले का तुका माका नाही तर तुका म्हणायचो ना एकच मिळालं. एक कसं मिळणार एकच नाही नाना एकच आहे. नाना एक सांगायचो ना माका हो मी सांगली मी तुझं पैसे नाही दिलं. आठवण मी केली आता तुम्ही काय तर बघून घेवा माका मी त्याच्यात नाही काय तुझं गिफ्ट घेऊ केलं अरे मगाशी मग पोहे होती आता काही गेली अरे त्याचे मजा होते. तो एक तकडे आहे तो. ए तू काय माका सबस्क्रायबरांनी फोन केले नाही तुझं गिफ्ट पूनमकडे दिलंय ते घेऊन जा. खालं नाही मी देणार तुला ते तुझं गाठ गाठ फक्त सोड. मी गिफ्टचे विचारत नाही माझा काय गिफ्ट अरे याचं गिफ्ट दिला माझ्याकडे काय? आमचं गिफ्ट दिलं ना. तुमचं काय नाही तुमचं त्यांना घेतल्यांदा तुमच्या नावावरचा अरे नाही. आता माहिती आहे तो नाही चटणी एवढं सांगते. बसवलं बोललं ना देव काही लांब नाही म्हणून काय म्हणतो. पण नाही म्हणून सांगते ना याचं देवांचं नाही याचं का त्याचं देव विषय काय देवाचं नाही डोकं कोणी दिले माका तो पिंक्याचा होतो. हे तू काय बघूया काय नाही ते पिंक्याचं खातं काय टेका बसूचा. डबे बिबे भरून घेऊन येते बघ त्याचा काढून ठेवला ना बाजू का त्याचा दाखवत नाही आता कोणचा तुझा ते हे तुला काकीन दिलेला. हे गिफ्ट हे काकीन काय काही नाही आहे. बघितलं? ओटी आहे भरलेला ओटी आहे. मोठी नारळ तसं नाही तो. नारळ नारळ काकीन दिलं. मोठी कोकटची कुरकुरा दिसताय बघ हे चंद्रकांत काय ते परब चंद्रकांत परबच होतं. हे त्याने दिलेलं आहे. उघडून बघ त्यांना दिसेल. फोटो मार बाबा फोटो कसले म्हणजे पुण्यान दिलाय मला आणि हे काकीन दिलेला सगळं पिशवीत भर तुझं. आणि तू वाटेक लाग बाबाजींचा आपला देतोय त्यांचा देतो कानात ह्या दिलेला कोणाचा काकीन दिलेला. पुढे काय तू काय आणलं का माका सांग मी काय नाही. माका बाकीच्यांचा कोणाचा काय तू नाही नंदन तू का आणणार होता ना काहीतरी हो शर्ट बिर्ट काय तुका ड्रेस आणतो कोट वालो माप बीप घेतलेला ना तुझा मग लोकांनी बघले नाही पण त्यांचा देऊन टाक त्यांचा बॅग आमचीशी वाटतं आज तर दिसली नाही म्हणून म्हणतो ती बघ चकली बिकली आणलेली आहे, ती बघ. ह्या काय तर होता मेल्या पांढरी चकली तांबडी चकली मग मेल्या मग मेन खाना माझा आणलाच ना चकल्यांचा मी मेल्या लोकांना सांगते पुण्य नाही तर मजा नाही पुण्यन का आणल्यान पत्रे पण ना ह्या काय हा? पोस्ता केला ना तुझा ह्या सामान दिलेला फक्त फक्त माझ्याकडे पोस्ट केलेला हा. म्हणजे त्याच्यात पण मेहनत आहे त्याची काय कोट आणलं ती कपडे हे कोट तरी आणायचो पावसात शेती सगळे कपडे ते बघ धुच. हे ना पण काय आणतच तर कोट एक आता लावणे का आपल्याला मिळणार होतो कोट नाही की तुझ्याकडे फाटलो माझं होतो तो तुझे दरवर्षी फाटतात दरवर्षीच नाही फाटत मला शेतीत फाटणार नाही तर का लिवंगडा काटेऱ्या बैल ढोरा बिरा सोडून गेले त्याला नानाने छत्री मात्र आपला गवे काय पाच एक कोट आणतात 5-10 छत्री आहेत भाऊजी काही कोट आणतात सामान बघितलं की नाही किती पुंजावल्या ना जा पुंजावलंय ना नाका पुंजावले पुंजाव गेलोय ना. अर्धी मुंबई खाली गेला ना मग थांब जरा बाय. मग ह्यो एक आणले अरे 2च मी सांगते बघ. हा मागता पैसे देता आधी काढून दप्तरा बघ हे बघूया या पुष्पाक दिला नंदन बरोबर शाळेत जाताना थांब ह्या का अगरबत्ती लावायची म्हणजे कसा खाऊ चमचा ठेवचा रे. ह्याच्यात चमच्यांचा काय विषय आहे? माका बोलावले ना फक्त ये म्हणजे काय काय आणलं ते बघ आपण हाणता रे ह्या बॅगेतला त्या बॅगेत ढकलता त्या बॅगेतला त्या बॅगेत ढकलीतच नाही. हे का हाणताच ह्यो अभ्यास करता ह्यो भीती रंगवतो आता उद्यापासून ह्या कधी भेटला तुका नाना आणल्यांता काय हा. काय आपण त्या कळतं पाकिट त्यांचा बोलून दाखव आम्हाला पाकिट पैशात की माकडलं रिकाम्या द्यायचा नसता माका असा. ते पैसे देतात का बघते मी ते टाक विचारत. 100 रुपये टाक नाही तर 500 रुपये टाक चला तू बघतच बस गेलाच नाही आणलाच काय ना मग तुला खाऊचं आणले नाही चल ते खाऊचं उघड चारामध्ये ती बाबल्या नंदनने रशी आणल्या ना तुका गुंडाळू
हे तो कपडे बोलला. सुकत घालून पुण्यान मुंबईतून आणले आणि विचार कर नंदनने घेतलं नंद. येऊया बाबा त्यांचा चल चल अगं तव्याला पुणग्यानं रेसिपीसाठी गिफ्ट रेसिपीसाठी आहे. ह्या पुणगे कोणी दिले मी घेतलं इथं. माका वाटलं तुका आम्ही दिला कोणी दिले? आम्ही दिला आमच्यातर्फे आता जर त्याला नवीन चॅनल ओपन केलं ना. हा त्यातर्फे आम्ही हे गिफ्ट हॅम्पर पुन्हा हे बाबा पहिला खावचा उघड काय काय आता. हो पुणग्या पुणग्याचा नको पुणग्याचा नको रे या तुझा उघड. हा तू माझा बुक जातोस. पुणग्याचा नको. आमचं माझ्या घराकडे उभी त्यांना दाखवचा लागतं पहिला डॅडी माझ्या झालं रडलं. आम्ही तकडेच संपवणार होता. नंदन बोललो उघड मामाचा आता उघड बाकी आपला आता घराकडे नेऊया. घराडे आपण घराडे उघडूया आता ते तू रस्सो खाणार पुरले तू मग गोड तुका दिलेली त्याच्यानंतर मी गोड नाही खात त्याच्या आधी खात. का महिन्याचा खाऊया हो आमच्या घराकडे आमच्या आमका खाऊया ते तुझा पोड यात तत्व मानून लागलो असतो. आमच्या घराकडे माझ्याकडे ते असं म्हणजे बरीच मंडळी आहे मग काही पुढे अंड्यातून आहे ना नाही तू आण तू काळू आण माका तो काळू आलो चॉकलेट एकच आण गो दोन काय. ही माका तो हिरवे टेम्पल आता का कळालो होतो वेजा तो नाही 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 तुका नको होतो विषय संपलो. तुम्ही पण या सगळ्यांका बोलवतच बस कधी बोलवणारच काय माहिती. लोक येऊन तुमका माहिती हो चेत तुमका माहित नाही आता दोघा जण होती पुणग्या नाही तर मस्त रे. काय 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 अरे सबस्क्रायबर आले घरी भेटायला हा तुमचं म्हणजे तुझ्या घरी तरी त्यांनी आय तरी विनूला आमचे खूप खूप आशीर्वाद आहेत. हा मग ते काहीतरी दिलं नाही ना म्हणजे तुका दिले आणि आमका दिले सारखं तू पण याच्यातला गावचा तो हा ताच बोलले. त्यानंतर का दप्तर दिले आणि म्हणजे असा कोण कोणासाठी करणार ना जिथे म्हणजे येऊन मग आता पण नंदन अभ्यास करणार काय पण दप्तर दिलेली पण नंदन अभ्यास करणार कोणाचा का अभ्यास करणार. हो अभ्यासाक लागलो. माका सांग कोण या आधी आपला घरातला माणूस करू शकत नाही हा हो की ना. म्हणजे माका बाबा वेगळीच कमाल वाटली. आणि मुंबईत लोकांचं म्हणजे मुंबईत कोणतं आयुष्य नको किती म्हणजे काय कसा बाबा राहतं परमेश्वराक माहिती. मुंबईत म्हणजे लोकांचं आयुष्य नको किती ते येऊन काम अकरा त्यांना झोपत नसता. मग नाना किती वाजता उठता बघितलं मग तू गायब होतस आता सगळ्या ह्या बघ ह्या सगळ्या उघडल्या अजून बराच काय काय उघडल्या. तुका काय गिफ्ट तुका काय या तुका कोणी गिफ्टच दिलेलं नाही सबस्क्रायबर म्हणजे तू तुका काय? गावात राहून घर सांभाळत होतं तुका काय आणल्यान पुण्यान ह्या विचारताय तुका. अरे या कोबो दोन बोके असते जा रवान दे जा तू. ऐक त्यांना 15 छत्री आणल्या ना 15 एकच छत्री त्याच्याकडे. चल खोलीत मी आता तू काढून ठेवली एक नाही त्यांनी बघले जास्त तुका माहिती बॅगेत पण होते मग हे काय विचार बॅगेतून काढल्या नाही. ती एक ती मोठ्या सबस्क्रायबर दंड्यावाली आणलाच नाही ती छत्री मोठं दांड होतं सांगते ते घर काय मी सांभाळ आणलं नाही. कधी खया ठेवलेला आता तू सांगशील ठेवलेला कॅमेरा आधी कॅमेरात दाखव. मी माझ्यासाठी काय पुष्पा ये पुष्पाची एक माका ठेवलं एक पुष्पा ही बघ. पुष्पा घे हातात घे पुष्पा ही बस साडी आणल्या ना गो ही बघ. असं आणि ते video. अरे पण तू बघ बघ मग ना. हिला बघ ती बघ, एक पुष्पा घराला एक माका माका गावची. झाला आणि तू म्हणतं काय आणल्या नाही पुण्याने एकटाच गेला. माका काय कोणी मी काय, गावी बघ. माका काय घेतलंय ना माका दिलंय नाही तर मी म्हणजे तुझ्यासारखं नाही आपण घ्या. तुम्ही तुझे लाव्या आता पुण्या आहे, होय, होय, होय. नाही, तुम्ही दोन वगैरे जाई पुष्पा का आणायला लागते हे पाऊस पडाक लागलो चल जाऊया हा माशांका. मासे असे करतो तुझ्या ठेवलेली आहे. हे फुल घेत मात्र आहे मुंबईतून येईल आता भाऊजी बोलले जाऊया म्हणून. काय ती गोष्ट ओढ येऊ पहिला हो रे गो नाही माझं ड्रेस कोड तू येणार हो मग तुका काय माहिती माझ्यामधला हो गोळ्या नंदन बरोबर चल घरे येऊ. नंदन त्याच्यासाठी येलो गावात माका घरे येऊचा पाऊस पडता म्हणता. त्याच्यासाठी नाही लो तू मरण काढलं ते सगळं शिकून शिकून तो बोललो आवशी तू बापचा कोण शिक- करून चांगले काय मला येऊ गवा गणेश तिकीट काढ माझं शिकलो तर काय नाही
सांगले तू 4 दिवस तो क्लास घेऊन उपयोग काय केलं माझ्याकडे असतो तर काय तुझ्याकडे जातो तुझ्याकडे जातो पुणगे ताच बोलला तुझ्यामुळे तुझ्या खेवशेपणामुळे तो तसं राहतो जवळ काय गो मी तुझ्या येते तरी हात माझो मी येते तरी सांग आधी पुणगे सांग ना भाऊजीने का दम दिले कशात मारतात ते घरामध्ये अभ्यासपासून मग करी आपल्या पोटात शिकत आहोत नाही तर आवाज बायको उजावली त्याच्याबद्दल काय दिसली नाही की काय प्रकाश बघा किती पडलो बायकोवर मुंबई गेल्यावर होय मग काय कमेंटमेंट काय केलास की नाही वर्ष तर दरवर्षी पुढच्या वर्षी घेऊन जावा त्याला आणि उजळून आणत जा घेऊन मी बोलले म्हणून बोलले कोळसं लावलंच की उजाड झाला. हा का कोळसो तरी म्हटलं मध्ये ढवळ नाही तुमचं तसं गॅस मग पुष्पा काळा झाला आता पण या बघ. हा बघ सुटला चुली काढला मग? त्या म्हणत असताना मेला सुटला तू मेलच तर मी सुटलं काय म्हणत समजडी सांगतो हे चला आता कुर्लीचा रस्ता खाऊया ज्यासाठी आपण आलोय ते कॅमेरा आधी जरा बाळा कृपा करून जरा तिथे धर नाही इथेच तिथे धर बाळा डेंगू बघ एवढं बऱ्याच दिवसांनी जुनाट होती वाटतं ही कुर्ली हे घे डी देऊ जुनाट नव्हती ती मग ती जून झाली त्याने केली जून ती वाट बघित होती पुणग्याची पुणग्याची म्हणून ती रवलेली बिळात ती आज काढली पोकरून पुष्पान हातानं वडून काढली पुष्पान पकडलं ना हा गो पुष्पान पकडलंय काय वाटला पुष्पा पकडीत नाही असा वाटला मी ना काय शाबास कधी 80 कुर्ले मग 80 दरवाजा लावतो पण तू आता मग तू काय होतं बाबा रात्री गेली अरे मग तू जायचा हा जमिनीत होता ते पाण्यात होते मग हे- अरे. ए नंदन आता कधी जाणार होय बा शा. आता ना काय मग सांग कुर्ल्यांचो बाजार संपलो कॅमेऱ्यात तुझ्या या पाऊस लागत होतो म्हणजे पाऊस होतो वाजले मग कर अभ्यास बारीक बारीक होतो हे मातीच्या वांड्यात केलंय माका वाटलं पुष्पान केलं ना ना तुला आणखी पाहिजे हे जेव्हा कुर्ल्यांक मग रसोली. गेले ना होय ना हो तुम्ही जेव्हा कुर्ल्यांक गेला चाहने एका गेला ना ऑपरेशना होय ना काय ना ते संध्याकाळी ऑपरेशन. केले, संध्याकाळ हे कसं झाला तो राबता जा पडद्याच्या मागे तुम्ही वड पौर्णिमे दिवशी केला ऑपरेशन वड काय पुस्तक काय म्हटलं वड आदल्या पौर्णिमा दिवशी वड पौर्णिमेच्या आदल्या दिवशी गेला तुझी सावित्री ऑफिस का आम्ही ह्या व्हॅलेंटाईन डे साजरा करतो तू काय करा दाखवतो शॉर्ट राहतो हा माझ्याकडे आली बाबा माणूस देव पूजक लागली ह्या खतरनाक घरी आहे ना रसोच आम्ही खातो म्हणजे अगोदर काय ग आजी आहे तू या कर तुला लय प्रश्न कोणाक काय नंदन त्याचं आजकाल नंदन सारख्याच बघ ए राप्या चल घराकडे वाट बघतो तकडे पण जाऊन जाऊचा काय काय केलं ना आता येत नाही वाटत का खाव काय रे जमत नाही हा वाढू का तर कसा का मी बघ कशी घालय ती आणि तू बघ पुष्पा जेव तुझे काय नाही लाजा नको मी लाजत नाही जेव सकाळपासून राब राबतस एवढे किती दिवस झाले 15 दिवस झाले खा आता काय तर सोयन का पोट भरण काय तर खा नंतर चेष्टा करून गेला चेष्ट रव उपाशी खाणार स्वतःच्या पोटात ठीक आहे गो पुष्पक आपल्या हातात पडतात जेवण गोड नाही झालं मग घ्या तुम्ही ए चला ए बाय बाय काय पुष्पाताई बाय खेकड्यात मांस नव्हता पण काय
इरड काढलं जोक. खेकड्यात मास नव्हता बाकी रस्ता बरं पुढे झालं. मी सगळ्यात रिंगय ना आणि मी काय करायची त्याला चटणी आहे. चल चल पाऊस पडता. खेकड्याचं म्हटलं कुर्ले पकडून भाजून बरोबर मिळणार नाही. छत्रे व्यवस्थित सुकं करायचे आणि आम्ही बघ छत्रीची बंदोबस्त आहे का सांग. छत्रीचा माझ्याकडे नाही कॉन्ट्रॅक्ट. मी उद्या चाललोय. वाळात आता गेला होता किती मिळाले असते पण आता वाळ जवळ नाही ना. चल बघ पाऊस बघ. गाडी काढूच्या बाहेर चल. हे चल बाय बाय. बाय बाय. गुड नाईट. चप्पल वावता म्हणत होता.